सरकारच्या या गोष्टीची दखल घेतली पाहिजे। राज्य शासनाने, केंद्र शासनाने जो ओबीसी, आदिवासी, दलित, बहुजन ज्या समाजावर, ज्या महिलांवर आज सुरक्षित नाहीत, पुरुषही सुरक्षित नाहीत, समाज सुरक्षित नाहीत, याची दखल सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतली पाहिजे। ती केंद्रानेही घेतली पाहिजे, गृहमंत्रीनेही घेतली पाहिजे। कारण आज बहुजन समाज हा सुद्धा सुरक्षित नाहीत, आदिवासी समाज सुरक्षित नाहीत, ओबीसी नाही, दलित नाही। आणि आज ज्या महाराष्ट्रात आपण सांगतो महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा महाराष्ट्र आहे, असे अनेक संत महापुरुषांची परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे। परंतु आज या बघता या 15 दिवसाच्या घटनात महाराष्ट्रात ज्या झालेली घटना आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे। मग ती रावेरची घटना असो, तिथं अल्पवयीन पोरीची, आदिवासी महिला पोरीची हत्या करून त्यांच्या सहित भावंडांना, 4 भावंडांच्या त्यांची हत्या करण्यात आली। त्यानंतर आपल्या धुळे जिल्ह्यात निंगुड गावात 2 वर्षाची आमची माडी समाजाची पोरगीवर तिच्या विहिरीत टाकून हत्या करण्यात आली। त्यानंतर आता सारंखेडा येथे आदिवासी मुलीवर तिला बोलवून तिची हत्या करण्यात आली, निर्गुण हत्या करण्यात आली। अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ज्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत, म्हणून आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना भिल समाज विकास मंचमार्फत आणि काँग्रेसचे आमचे नेते सन्माननीय श्यामदादा सनेर असो, आमचे गटनेते सुनील भाऊसाहेब चौधरी असो, उदय देसले असो, आणि सर्व आदिवासी कार्यकर्ते अण्णा मालचे असो, आणि सर्व जमलेले सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आदिवासी समाजाचे, मग ते आदिवासी, दलित, ओबीसी समाजाचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही या गोष्टीचा आज निषेध करत आहोत। आणि मुख्यमंत्री साहेबांच्या तहसीलदार साहेब मार्फत आम्ही हा निवेदन देतोय का मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती केली का अशा ज्या प्रवृत्तीचे जे लोक आहेत, ज्या गुन्ह्यात आहेत, या अशा गुन्ह्याच्या आरोपींना फाशी देण्यात यावी। याच्यासाठी आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर अन्नत्याग सत्याग्रह करण्यात आलेला आहे। जर त्या आरोपींना फाशी दिली नाही आणि कायदा सुव्यवस्था राखता आला नाही महाराष्ट्रात, तर आम्ही बहुजन समाजातले, आदिवासी समाजातले, दलित कार्यकर्ते आम्ही सर्व एकत्र येऊन या महाराष्ट्राचा चक्काजाम केल्याशिवाय राहणार नाही। आपकी जय, जोहार, जिंदाबाद।